केस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। तोफ थडाडली, मंगलवाद्य वाजू लागली, बंदुकीच्या फैरी झडाडल्या, जय रघुवीर समर्थ ललकारी आसमंतात दुमदुमले। गुलालाची उधळण करत आचरा इनामदार श्रीदेव रामेश्वर संस्थानचा शाही थाटातील रामनवमी उत्सव हजारो भाविकांच्या उपस्थितीत उत्साहात पार पडला। आचरा इथं साजरा होणारा हा शाही सोहळा, त्याला लाभलेल्या ऐतिहासिक पार्श्वभूमीमुळे हा सोहळा खास मानला जातो। पूर्वी राम आणि हनुमान जन्मोत्सवासाठी आचरा इथं खास सज्जनगडावरून रामदास स्वामींचे वंशज यायचे अशी पार्श्वभूमी आहे। त्यामुळे आजही त्याच संस्थांनी थाटात आणि भव्य दिव्यतेत साजरा होणारा हा सोहळा याची देही याची डोळा पाहण्यासाठी मालवणसह जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून भाविकांनी गर्दी केली होती। मुंबई, पुणे येथूनही चाकरमानी गर्दी करतात, त्यामुळे आचरा परिसर भाविकांनी फुलून गेला होता। सकाळपासूनच मंदिरात भाविकांची गर्दी झाली होती। सकाळी धार्मिक विधी पार पडल्यानंतर दुपारी कीर्तन पार पडलं। हे कीर्तन ऐकण्यासाठी हजारोंच्या संख्येनं भाविकांनी गर्दी केली होती। दुपारी 12:35 मंदिरातील पाळणा खाली आला। उन्हाची तमान बाळगता मंदिर पालखी सोहळ्याला जनसमुदाय लोटला। या उत्सवानिमित्त आचरेत जत्रेचं स्वरूप प्राप्त झालं होतं। अनेक दुकानं थाटण्यात आली होती। त्यानंतर महाप्रसाद आणि गीतगायन कार्यक्रमही झाला। त्यानंतर कीर्तन पार पडलं। रात्री गायनाची मैफिल रंगली। या उत्सवाच्या यशस्वीतेसाठी इनामदार श्रीदेव रामेश्वर संस्थान, पोलीस प्रशासन, आरोग्य विभाग यांचं मोलाचं सहकार्य लाभलं। यावेळी आमदार वैभव नाईक, माजी आमदार राजन तेली यांनीही आचरा रामेश्वर मंदिर इथं जाऊन नतमस्तक झाले। दरम्यान तालुक्यात सर्वत्र रामनामाचा जप सुरू होता। किल्ले सिंधुदुर्गवर रामनवमी उत्साहात साजरी करण्यात आली। किल्ले सिंधुदुर्ग येथील ऐतिहासिक शिवराजेश्वर मंदिरात प्रथेप्रमाणे रामनवमी उत्सव उत्साहात साजरा करण्यात आला। यावेळी पालखी प्रदक्षिणा सोहळ्यात किल्ले रहिवासी आणि भाविक सहभागी झाले होते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।